पनवेल मधील नागरिकांसाठी काहीशी दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. गेल्या 2 दिवसांपासून पनवेल तालुक्यात एकही कोरोना बाधित रुग्ण सापडलेला नाहीये. त्यामुळे प्रशासनाच्या वतीनं करण्यात येणाऱ्या उपाययोजनांना काही प्रमाणात यश आल्याचं दिसत आहे. मागील काही दिवस हे पनवेलकरांसाठी काहीसं चिंता वाढवणारं होतं. पनवेल आणि उरण तालुक्यात एकूण 32 कोरोना बाधित रुग्णांची नोंद झाली होती. त्यातच पनवेल शहरात कोरोना बाधित रुग्णामुळे त्यांच्याच घरातील दोघांना कोरोनाची लागण झाली असल्याचं समोर आल्यानं परिसरात खळबळ पसरली होती. त्यामुळे प्रशासनासमोर मोठं आव्हान उभं राहिलं होतं. मात्र गेल्या 2 दिवसांपासून पनवेल आणि उरण तालुक्यामध्ये कोणत्याही नवीन रुग्णाची नोंद झाली नसल्यानं नागरिकांना दिलासा मिळाला आहे. त्यामुळे परिस्थिती काही प्रमाणात आटोक्यात आल्याचं दिसत आहे. पनवेल महानगरपालिका हद्द आणि रायगड ग्रामीण दोन्ही भागामध्ये आज एकही रुग्ण वाढलेले नाही. 2 दिवसापूर्वीची ग्रामीण भागातील 6 आणि शहरी भागातील 26 हीच फिगर कायम आहे. सद्यस्थितीमध्ये संशयित असे आणि पॉझिटिव्ह येण्याची शक्यता असलेले 2 रिपोर्ट अद्याप पेंडिंग आहेत. या व्यतिरिक्त रिस्की झोनमधले पेशंट किंवा रिस्की झोनमधले संशयित अशा प्रकारे टेस्ट कुठली पेंडिंग नाही. मजुरांच्या बाबतीत संबंधितांना चहा पाणी नाश्ता जेवण वेळेवर देण्यात येते. सद्यस्थितीमध्ये कोरोना संदर्भातील परिस्थिती नियंत्रणात आहे आणि निश्चितच चांगली आहे. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.